नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पौष्टिक आणि चविष्ट नाचणीचे लाडू। नाचणी हे एक सुपरफूड आहे जे आहारास भरपूर पोषण व आरोग्यदायी आहे। नाचणीचे सत्व पराठे, थालीपीठ, भाकरी बनवलीच असेल। आज लाडू बनवूयात। लहान असो वा मोठा सर्वांनाच आवडतील, अगदी सोपी आणि चविष्ट लागतात। चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर कसली वाट पाहता आणि रेसिपी शेवटपर्यंत पहा। तर इकडे मी गाईचं साजूक तूप, गूळ पावडर किंवा बारीक कापून गूळ खडा घेतला तरी चालेल, नाचणीचं पीठ, तीळ, डिंक, खसखस, जायफळ वेलची पावडर, सुंठ पावडर, खजूर किंवा खारीक पावडर, सजावटीसाठी काजू बदाम पिस्ताचे तुकडे, हे लाडूच्या वरती आणि हे आपण तळून घ्यायचे। सर्व साहित्याचे प्रमाण, टिप्स व फायदे मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे। आता कढई चांगली तापली की त्यात तीळ आणि खसखस 1 मिनिट आपण भाजून घेणार आहोत। खसखसही घालायची आणि असं भाजून घ्यायचं। गॅसची फ्लेम कमीच ठेवायची। खसखस तडकायला लागली की काढून घ्यायची। भाजून घेतल्यामुळे कडवटपणाही लागत नाही आणि तीळ खसखस तेल सोडतात जे शरीराला चांगले असतात। आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं। त्यानंतर कढईत थोडं तूप घालायचं। तूप विरघळलं की आपण त्यात काजू बदाम तुकडे तळून घेऊयात। थोडं जास्तच घालते। तूप विरघळलंय, आता त्यात काजू बदाम पिस्ताचे तुकडे आपण घालूयात। तुपात तळलं की कोमट वासही येत नाही व लाडूही टिकतात। काढून घेऊयात। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोटे तुकडे करून तसेच लाडूमध्येही घालू शकता। त्यानंतर त्याच तुपात डिंक तळून घेऊयात। आता गॅसची फ्लेम थोडी मीडियम करायची। डिंक असं फुललं की काढून घ्यायचं। आता नाचणीचं पीठ तुपात मस्त खरपूस भाजून घेऊयात।
गॅसची फ्लेम मीडियम स्लो ठेवून आपण सारखं असं ढवळत राहायचं आणि शक्यतो भाजण्यासाठी जाड बुडाचीच भांडी वापरायची, म्हणजे तळाशी करपतही नाही आणि व्यवस्थित आपलं भाजून होतं. असं ढवळत राहिलं की कसली गुठळीही होत नाही व व्यवस्थित सर्व पीठ छान भाजलं जातं. थोडंसं तूप घालूया. बेसनाच्या लाडूसाठी जसं आपण भाजतो व त्यानंतर थोड्या वेळानंतर तसं तेल सुटतं, तसंच आपण नाचणीचं पीठ पण भाजून घ्यायचं. थोडं थोडं करूनच तूप घालायचं, एकदाच सर्व आपण घालायचं नाही. आता अजून एक चमचा आपण तूप घालून त्यात खजूर पावडर घालायची. आणि मिक्स करायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात सुको खोबऱ्याचा कीस, शेंगदाणे घालू शकता. आता गॅसची फ्लेम बंद करायची. मिक्सरच्या भांड्यात ड्रायफ्रुट्स व डिंक वाटून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डिंकाचा असंच हाताने चुरा देखील करून घालू शकता. हे बघा, असं वाटून घ्यायचं. आता मगाशी भाजलेलं तीळ, खसखस घालायची. गॅसची फ्लेम बंदच आहे. आता आपण एक एक सर्व घालूयात. गुळ पावडर किंवा गुळखडा घालू शकतात. गुळखडा घेतला तर तुम्हाला खूप बारीक असे कापून घ्यायचे आणि घालायचं. त्याच प्रमाणात आपण घ्यायचं. त्यानंतर सुंठ पावडर, जायफळ वेलची पावडर, डिंक वाटून घेतलेलं घालून सर्व एकजीव करून घेऊयात. गॅस बंद असला तरी कढई गरम असल्यामुळे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. आवडीनुसार तुम्ही गोड कमी जास्त करू शकता.
आता सगळं पीठ मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. हाताने कुठे गुठळी असेल तर ती फोडून सर्व मिक्स करायचं. थोडंसं चवीला घेऊन तुम्ही कमी गोड जास्त आवडीनुसार घेऊ शकता. आणि असं बोटांनी प्रेस करत लाडू वळायचे. अगदी सहज वळले जातात. जर तुम्हाला वळता येत नसतील, जर कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तूपही घालू शकता. पिस्ता बदामचा तुकडा असा वर लावला की बघायला पण छान दिसतात. जर पीठ तुम्हाला कोरडं वाटत असेल तर तुम्ही साजूक तुपाचाही वापर करू शकता. आणि जास्तच तुपाळ झाले असतील असे वाटत असतील तर तुम्ही थोडंसं असं भाजून पीठ घातलं तरी हरकत नाही. असं वरून प्रेस करत बदामाचा पिस्ताचा तुकडा आपण लावू शकतो. हे ऑप्शनल आहे पण दिसायला खूप छान दिसतात. अगदी मार्केटमध्ये विकत मिळतात तसे. आणि खसखसही खूप छान दिसते लाडूला. अशाच प्रकारे सर्व लाडू वळून घेते. या लाडूंचे फायदे खाल्ल्यामुळे काय शरीराला मिळतात हे मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेलं आहे. मस्तच. एवढ्या साहित्यात मध्यम आकाराचे 12 ते 15 लाडू बनतात. यामुळे केस गळती कमी होते, हृदयासाठी चांगलं, पचायला, वजन कमी करायला चांगलं मदत होते. लहान असो वा मोठं चवीने हे लाडू सगळेच खातील. हे लाडू हवाबंद डब्यात महिनाभर अगदी व्यवस्थित राहतील. तुम्ही पण बनवून बघा असे पौष्टिक व चविष्ट असे नाचणीचे लाडू. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपींचे अपडेटसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.